So good evening student. Now we will start with the sewage treatment by the microorganisms. Now what is sewage? It is a matter carried off in drainage. It is a municipal waste which contains human excreta, household waste, dissolved organic matter, and even the pathogenic microorganisms which include the bacteria, viruses, protozoans, nematodes, and microfungi. Okay. It also includes the discharge waste from the hospital waste, slaughterhouse waste, the animal dung, etc. Discharge from the industrial waste that also contains the toxic dissolved organic and inorganic chemicals, and tannery waste from the tannery, that then the pharmaceutical waste also they add to sewage. आता आपण बघूया सुवेज ट्रीटमेंटमध्ये मायक्रोऑर्गॅनिझम्स काय रोल प्ले करतात. ओके, सुवेज म्हणजे काय, जे ड्रेनेजमध्ये जातं. ओके, जे काय मॅटर ड्रेनेजमध्ये जाणार आहे त्याला आपण सुवेज म्हणतो. आता हे म्युन्सिपल वेस्ट आहे ज्याच्यामध्ये माणसाची विष्ठा, आपल्या घरातला केर कचरा, डिझॉल्व्ड ऑर्गॅनिक मॅटर आणि पॅथोजेनिक मायक्रो ऑर्गॅनिझम्स पण येतील, ज्यामध्ये बॅक्टेरिया आहेत, व्हायरस आहेत, प्रोटोझोन आहेत, निमॅटोड्स आहेत आणि मायक्रोफंजाय आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये हॉस्पिटलपासून जे वेस्ट, जे डिस्चार्ज वेस्ट आहे ते येतं. नंतर कत्तलखान्यातलं जो वेस्ट आहे ते, देन ॲनिमल्सचं विष्ठा, हे सुद्धा त्यामध्ये येणार. ओके, इंडस्ट्रियल जी वेस्ट आहे त्याच्यातून जी डिस्चार्ज होतं, ज्याच्यामध्ये टॉक्सिक डिझॉल्व्ड ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक केमिकल्स असतील. टॅनिंग जी फॅक्टरी आहे जिथे टॅनिंग केलं जातं, म्हणजे रंग केलं जातो, तिथे फार्मास्युटिकल वेस्ट म्हणजे जिथे औषधं बनवली जाते तिथलं जो वेस्ट आहे हे पण सुवेजमध्ये ॲड होतं. नाव sewage is also a potential source of pathogenic bacteria, viruses and protozoa. The causative agents of dysentery, cholera, typhoid, polio and infectious hepatitis may occur in sewage. Now, the bacteria from the soil are also present in the sewage. During the course of sewage decomposition, initially the aerobic and the facultative anaerobic organisms predominate, which are then followed by the strict anaerobic, especially the methanogenic bacteria that produce methane, CH4 and carbon dioxide. म्हणजे सुवेजमध्ये पॅथोजेनिक बॅक्टेरिया पण असतात, व्हायरस असतात आणि प्रोटोझोआ असतात. आणि हे जे आहेत त्यांच्यामुळे डिसेंट्री, कॉलरा, टायफॉईड, पोलिओ, इन्फेक्शियस हिपॅटिटिस म्हणजे कावीळचा प्रकार आहे तो पण या सुवेजमधून जंतू त्यांच्यामुळे जे होणारे आजार आहेत हे त्या जंतूंनी पण इथे असणार आहेत. बॅक्टेरिया जे सॉईलमध्ये आहेत ते पण सुवेजमध्ये प्रेझेंट असू शकतील. आता ज्या वेळेला सुवेजचं डिकम्पोजिशन होतं, सुरुवातीला एरोबिक म्हणजे ऑक्सिजन यूज करणारे आणि फॅकल्टेटिव्ह ॲनारोबिक ऑर्गॅनिझम्स हे त्याच्यामध्ये डॉमिनेट करतात किंवा प्रेझेंट असतात. आणि मग नंतर त्यामध्ये बाकी स्ट्रिक्टली ॲनारोबिक बॅक्टेरियाच असणार. ॲनारोबिकमध्ये स्पेशली मिथेनजेनिक बॅक्टेरिया, ज्याच्यापासून मिथेन तयार होतं आणि कार्बन डायऑक्साईड तयार होतं, असे मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतील. नाव वी विल सी द ऑइल इटिंग बॅक्टेरिया कॅन क्लिअर अप क्रूड स्पिल्स and you have to collect more information about this bacteria. ऑइल इटिंग बॅक्टेरिया म्हणजे कधी कधी आपल्याला माहिती आहे शिप जी किंवा जहाज, जे मोठे मोठे शिप्स आहेत त्यांच्यामध्ये जे ऑइलचे टँकर्स येतात ते कधीतरी चुकून ओशनमध्ये ते जे ऑइल आहे ते स्पिल होतं. आणि अशा वेळेला जे बॅक्टेरिया जे डायजेस्ट करतात ऑइल, ज्यांना ऑइल इटिंग बॅक्टेरिया म्हटलं जातं, ते वापरून त्या क्रूड स्पिल्सला, क्रूड ऑइल म्हणजे स्पिल्स म्हणजे फ्लो होणं किंवा सांडणं, आणि क्रूड ऑइल तुम्हाला माहिती आहे. ओके, सो जो कच्चा तेल आहे ते जर सांडलं ओशनमध्ये तर त्याला हे बॅक्टेरिया संपवून टाकतात किंवा त्याचं डायजेशन करून आणतात. ओके, त्याबद्दल आपल्याला जास्त माहिती नेटमधून काढायची आहे. Composition of sewage. Sewage contains approximately 99.5% to 99.9% water and 0.1 to 0.5% inorganic and organic material in the suspended and the soluble form. Composition of sewage varies depending upon the type of the water discharged into the water
from different industries like the textile industry, chemical industry, pharmaceutical, dairy, canning, brewing, meat packing, tannery, oil refineries and meat industries etc. आता हा जो सुवेज आहे त्यामध्ये 99.5 to 99.9% वॉटर असतं, 0.1 to 0.5% इनऑर्गॅनिक आणि ऑर्गॅनिक मटेरियल जे सस्पेंडेड आणि सॉल्युबल फॉर्ममध्ये असणार आहे. सुवेजचं कॉम्पोजिशन जे आहे ते त्यामध्ये कुठल्या टाईपचं वेस्ट डिस्चार्ज केलं जातं वॉटरमध्ये दुसऱ्या वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमधून याच्यावर ते अवलंबून असतं. एक्झाम्पल टेक्स्टाईल इंडस्ट्री, केमिकल इंडस्ट्री, फार्मास्युटिकल्स, डेअरी, कॅनिंग, ब्रूविंग, मीट पॅकिंग, टॅनरी, ऑइल रिफायनरीज आणि मीट इंडस्ट्रीज. ओके, आता आपण बघूया सुवेजमध्ये कुठले कुठले मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात. सो डिफरंट टाइप्स ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम्स आर ऑल्सो प्रेझेंट इन द सुवेज. बॅक्टेरिया, व्हायरसेस, फंजाई, then protozoa, nematodes, algae, they are found in the sewage. However, their number and the type fluctuate depending upon the sewage composition and the source of sewage. Raw sewage may contain millions of bacteria per ml, and this can be the coliforms, the fecal streptococci, anaerobic spore forming bacilli, and other types of the intestinal tract, other types of the bacteria which are originating from the intestinal tracts of the humans. ओके, म्हणजे खूप सारे मायक्रो ऑर्गॅनिझम्स या सुवेजमध्ये असू शकतात, जसे बॅक्टेरिया असतील, व्हायरस असतील, फंजाय, प्रोटोझोआ, निमॅटोड्स, अल्गी एक्सेट्रा हे सगळं सुवेजमध्ये असू शकतो. पण त्यांचा जो नंबर आहे म्हणजे किती असतील आणि कुठला टाईप असेल ते त्या सुवेजचं कॉम्पोजिशन आणि तो सुवेज कुठून आलेला आहे म्हणजे कुठल्या सोर्सपासून आलेला आहे त्यावर ते डिफरंट फ्लक्च्युएट होईल, म्हणजेच डिफरंट असू शकेल. आता रॉ सुवेजमध्ये बॅक्टेरिया मिलियन्स असतील पर एम एल, एका एम एलमध्ये मिलियन्स ऑफ बॅक्टेरिया असतील आणि हे बॅक्टेरिया कॉलिफॉर्म्स म्हणजे जसं ई कोलाय आहे तसं, त्याच्यानंतर स्ट्रेप्टोकोकाय, कोकाय म्हणजे गोल राऊंड स्पेरिकल, फिकल म्हणजे जे विष्ठेत असतील ते स्ट्रेप्टोकोकाय असतील. त्याच्यानंतर ॲनारोबिक स्पोर फॉर्मिंग बॅसिलाय, बॅसिलस पण ते कसे असतील ॲनारोबिक, ज्यांच्यामध्ये स्पोर्स तयार होतील. आणि आपले जे इंटेस्टिनल ट्रॅक्ट आहे ह्युमनमध्ये, ह्युमन बिईंग्समधला जो इंटेस्टाईन आहे किंवा इंटेस्टिनल ट्रॅक्ट आहे त्यातले डिफरंट टाईप्स असू शकतात. ओके, नाव बिफोर द वेस्ट वॉटर इज मेड अवेलेबल फॉर ह्युमन use, it has to be treated properly so as to remove the organic matter, inorganic salts and pathogens as well. Now this sewage treatment process includes 4 basic steps and we will see one by one. Okay, जेव्हा हे वेस्ट मटेरियल आपल्या ह्युमन म्हणजे आपल्या माणसाच्या वापरण्यासाठी जेव्हा आपण वापरणार आहोत हे पाणी वेस्ट वॉटर, तर त्याला ते डिस्चार्ज करायच्या आधी त्याला आपण व्यवस्थित ट्रीटमेंट केली पाहिजे. म्हणजेच त्याच्यातलं जे ऑर्गॅनिक मॅटर आहे, इनऑर्गॅनिक सॉल्ट्स आणि पॅथोजन्स जे आहेत त्यांना आपण नष्ट केलं पाहिजे किंवा त्यांना आपण काढून टाकले पाहिजेत. आता सुवेज ट्रीटमेंट जी आहे त्याच्यामध्ये 4 बेसिक स्टेप्स आहेत. पहिलं आहे प्रिलिमिनरी ट्रीटमेंट. देन प्रिलिमिनरीमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. एक स्क्रीनिंग आहे, ग्रिड चेंबर आहे. सेकंड जो आहे प्रायमरी ट्रीटमेंट म्हणजेच फिजिकल ट्रीटमेंट. तिसरी जी आहे सेकंडरी ट्रीटमेंट किंवा बायोलॉजिकल ट्रीटमेंट. आणि चौथी जी आहे ती टर्शरी ट्रीटमेंट. असे हे 4 गोष्टी असणार आहे. सो पहिली आपण बघूया प्रिलिमिनरी ट्रीटमेंट. आता प्रिलिमिनरी ट्रीटमेंटमध्ये एक येणार पहिलं स्क्रीनिंग आणि दुसरं येणार ग्रिड चेंबर. सो फर्स्ट this includes the 4 treatments. So first we will see the preliminary treatment which includes screening and grid chamber. Now first we will see the screening. The sewage and the waste water, it contains plenty of suspended floating materials, coarse solid particles along with dissolved substances. Now these suspended objects are filtered and they are removed. Now this is done in screening chambers and the sewage is passed through screens or nets in the chambers and the large suspended or floating objects are held back in the screening chamber. These have to be removed before the biological treatment. म्हणजे स्क्रीनिंगमध्ये काय केलं जातं, जो सुवेज आणि वेस्ट वॉटर आहे त्याच्यामध्ये खूप सारे फ्लोटिंग मटेरियल्स असतील
कोर्स असतील किंवा सॉलिड पार्टिकल्स असतील, त्याचबरोबर त्याच्यामध्ये डिझॉल्व सबस्टन्सेस पण असतील त्याच्यात विरघळलेले. आता हे सस्पेंडेड जे ऑब्जेक्ट्स आहेत त्यांना आधी फिल्टर केलं जातं आणि त्यांना काढून टाकलं जातं. हे स्क्रीनिंग चेंबर्समध्ये केलं जातं. आता हा जो सुवेज आहे तेव्हा मोठ्या मोठ्या नेट्स किंवा स्क्रीन्सनी च्या थ्रू पास केलं जातं आणि मग जे लार्ज सस्पेंडेड किंवा फ्लोटिंग ऑब्जेक्ट्स आहेत ते त्या स्क्रीनिंगमध्ये अडकतात किंवा त्या स्क्रीनिंग चेंबर्समध्ये राहतात आणि जे दुसरं इफ्लुएंट आहे ते बाहेर येतं. सो हे जे मोठे जे पार्टिकल्स आहेत किंवा सस्पेंडेड सबस्टन्सेस आहेत त्यांना काढून टाकलं जातं बिफोर त्याच्या आधी जे बायोलॉजिकल ट्रीटमेंट करायच्या आधी त्यांना काढलं जातं. सेकंड ग्रिड चेंबर आहे. सो इन दिस ग्रिड चेंबर आफ्टर स्क्रीनिंग द filtered sewage is then passed into series of grid chambers. These chambers contain large stones or pebbles and brick ballast. Now coarse particles settle down by the gravity. Thus the passage of filtered sewage removes much of the coarse particulate matter. म्हणजे ग्रिड चेंबरमध्ये जेव्हा स्क्रीनिंग केली जाते त्यानंतर हा जो फिल्टर्ड स्यूवेज आहे त्याला वेगवेगळ्या ग्रिड चेंबर्सच्या सिरीजमधून पास केलं जातं. या चेंबरमध्ये मोठी मोठी दगडं असतात, पेबल्स, आणि ब्रिक बॅलास्ट असतं म्हणजे विटांचं थर असतात. आणि हे जे कोर्स पार्टिकल्स आहेत, ओके, जे मोठे पार्टिकल्स आहेत कोर्स, ते ग्रॅव्हिटीनी बाकी इथे सेटल होतात आणि मग नंतर हा जो फिल्टर्ड सुवेज आहे त्याला रिमूव्ह केलं जातो. त्याच्यातले म्हणजेच जे कोर्स पार्टिकल्स आहेत, पार्टिक्युलेट मॅटर, ते खूप सारं ग्रिड चेंबरमधून काढलं जातं. ओके. आता सेकंड वन इज द प्रायमरी ट्रीटमेंट. सो प्रायमरी ट्रीटमेंट ही फिजिकल ट्रीटमेंट आहे. आफ्टर द प्रिलिमिनरी ट्रीटमेंट द sewage water is pumped into the primary sedimentation tank. The sedimentation of the suspended solid or the organic matter occurs in this tank and 50 to 70% of the solids settle down and there is reduction of about 30 to 40% in number of the coliform organisms. The organic matter which is settled down is now called as the primary sludge, which is removed mechanically operated by mechanical operated devices. The supernatant, that is the effluent or the upper thing, okay, in the primary sedimentation tank still contains large amount of dissolved organic material and the microorganisms which can then be removed by the secondary treatment. Okay, so primary treatment ही physical treatment आहे. आता एकदा का प्रिलिमिनरी ट्रीटमेंट नंतर जे काही सुवेज वॉटर आहे त्याला प्रायमरी सेडिमेंटेशन टँकमध्ये पंप केलं जातं. आता इथे जे सस्पेंडेड सॉलिड्स किंवा ऑर्गॅनिक मॅटर या जे आहे त्याचं सेडिमेंटेशन होतं, म्हणजे ते खाली येतात, खाली राहतात आणि जवळजवळ 50 ते 70% सॉलिड्स हे इथे खाली सेटल होतात. आणि जे कोलायचे जे फॉर्म्स आहेत, कोलिफॉर्म ऑर्गॅनिझम्स, ते पण जवळजवळ 30 ते 40% इथे नंबरमध्ये रिड्यूस होतात. आता जे ऑर्गॅनिक मॅटर जे सेटल डाऊन झालेलं आहे त्याला आपण प्रायमरी स्लज म्हणतो, जे मेकॅनिकल ऑपरेटेड डिव्हायसेसनी नंतर ते काढून टाकलं जातं. आता वरचा जो राहतो, ओके, सुपरनेटंट किंवा इफ्लुएंट या प्रायमरी सेडिमेंटेशन टँकमध्ये, त्यामध्ये अजूनही डिझॉल्व्ड ऑर्गॅनिक मॅटर असतं आणि मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात जे नंतर सेकंडरी ट्रीटमेंटच्या वेळेला काढून टाकले जातात. आता आपण सेकंडरी ट्रीटमेंट नंतर बघूया. ओके.